रत्न संतोष बंड यांचा मी खूप खूप लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय संजय जी पुतनीस साहेब एक विद्यमान आमदार म्हणून ज्यांची ओळख पाहायला मिळते आणि त्याचप्रमाणे डॉक्टर ॲडव्होकेट अनिल परब यांच्या माध्यमातून ती सुप्रीमो कित्येक वर्ष आपण पाहिली, भरपूर वर्ष वाट पाहावी लागली होती त्या स्पर्धेला. कोरोनाच्या काळामध्ये खेळाडूंना वाट पाहावी लागली होती आणि ती स्पर्धा कव्हर करत असताना या ठिकाणी आपण पाहू शकताय. भावेश पाटील या ठिकाणी म्हणत होते की आम्ही टार्गेट सेट केलेलं नाहीये, आमचा प्रयत्न पूर्ण प्रयत्न असेल की आम्ही 100% प्रयत्न देण्याचा प्रयत्न करू. एका साईडला पहिल्या चेंडूवर चौकार आल्यानंतर भावेश पाटील लेदर क्रिकेटचा अनुभव या ठिकाणी दाखवला होता, परंतु तदनंतर केलेला कमबॅक गोलंदाजाने ॲब्सोल्युटली सुपर्ब. अमित तांडेल एक लेफ्ट आर्म गोल्डन इरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आणि ट्रम्पकार्ड गोलंदाज कसा असावा, विकेट टेकिंग गोलंदाज कसा असावा याचं प्रात्यक्षिकरण देणारा हा गोलंदाज पाहायला मिळतोय. वेलकम विनायकजी किनी, आपलं सुद्धा या कॉमेंट्री स्टुडिओमध्ये आणि खऱ्या अर्थानं संगीत कक्षामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. एक चांगलं सुभाष कदम आणि विनायक किनी यांचं बॉन्डिंग खूप चांगल्या प्रकारचं कित्येक वर्ष आपण पाहतो आणि मंडप डेकोरेटर्स म्हणून विनायक किनी यांच्याकडे पाहिलं जातं, ज्यांच्या वेगवेगळ्या संकल्पना खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. अमित तांडे ऑन साईटला मात्र यावेळेला पाहायला मिळतोय. राहुल जॉनच्या बॅटमधून मात्र एक मोठा फटका जरूर आला, परंतु या ठिकाणी काय घडलं गेलं, खराब क्षेत्ररक्षण, त्याचा नतीजा चार धावांवर येतोय चौका. वेलकम बॅक. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते ती फलकावर 8 या धावसंख्येवर. यावेळेला ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, ऑफ साईडला खेळण्याचा प्रयत्न होता. डॉम त्या ठिकाणी मात्र पुढे सरसावतायत. व्हेरी वेल कॅच, फलंदाज बाद. थँक्यू डिझर, थँक्यू, वेलकम बॅक. पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहोत या क्रीडा नगरीमध्ये. अतिशय देदीप्यमान असा टेनिस क्रिकेटचा हा सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. हॅलो चेक, हॅलो चेक, हॅलो चेक. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते ती फलकावर 8 या धावसंख्येवर. 8 रन्स ऑन दी बोर्ड लागले जात आहेत. षटक क्रमांक जर आपण पाहिलं तर यावेळेला आपण पाहतोय 4 चेंडूचा खेळ झालाय आणि 4 चेंडूंमध्ये 2 सफलता प्राप्त केलेत अमित तांडेलने. काय गोलंदाजी केली यावेळेला, सुपर बॉलिंग करत असताना अमित तांडेल. फलंदाज नवीन गजेंद्र अंडरम पासून या खेळाडूचा मात्र प्रवास आपल्याला पाहायला मिळतो आणि आज खऱ्या अर्थानं मनू शेखावत मात्र या ठिकाणी आपण पाहू शकतायत. खूप चांगल्या प्रकारचं अतिशय दर्जेदार असं क्रिकेट राजस्थान या साईडला खेळण्यामध्ये ज्यांचा रहस्य आपल्याला पाहायला मिळतं आणि आज या ठिकाणी आणि नेहमीच घोडबंदर यावेळेला राजस्थान प्रीमियर लीगमध्ये आम्हाला समालोचनाची संधी दिली होती तोच मनू शेख. ऑफ साईडला चिप शॉट पाहायला मिळतोय, सॉफ्ट डिसमिसल होण्याची दाट शक्यता. जयू मात्र पुढे सरसावेल. अमित तांडेलने मात्र एक जाळा फासला होतं आणि अतिशय सुंदर गोलंदाजी करत उल्लेखनीय कामगिरी. षटक क्रमांक पहिला आणि पहिल्या षटकामध्ये धावसंख्या जर आपण पाहिली तर 8 या धावसंख्येवर आपल्याला पाहायला मिळते. 9 धावा झालेल्या आहेत, क्षमस्व एक वाईड आला होता आणि एकंदरीत आपण पाहू शकता चेंडू फेकून झाले. 5 चेंडूचा खेळ झालाय, 5 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते 9 या धावसंख्येवर. फलंदाज कोणीही तग लावून राहत नाहीयेत कारण सामना हा 6 षटकांचा पाहायला मिळतोय. 6 षटकांमध्ये तुमची गुणवत्ता तुम्हाला या ठिकाणी सिद्ध करावी लागेल, तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील, मैदानात घाम गाळावा लागेल,
कारण कडक ऊन आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं, तप्त ऊन आहे आणि 2 ते 3 दिवस गेले आपण पाहिलं तर या 6 तारखेपासून ज्या टेनिस क्रिकेटच्या रणसंग्रामाला सुरुवात होत असताना एक चांगला क्रिकेट आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. धावांच्या गती स्कोर कार्डवर लागली जाते, 9 या धावसंख्येवर 9 रन्स ऑन दी बोर्ड लागल्या आहेत. थँक्यू व्हेरी मच गंभीर अँड सँडी, आपण आलात, चांगला खेळ दाखवला, त्याबद्दल आपलं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. पंचांकडे दाद जरूर मागितली गेली होती. जयेश मोरे मात्र त्या ठिकाणी आपण पाहतोय डिसअग्रे आहेत. पहिलं षटक या ठिकाणी कंप्लीट झालंय, पहिल्या षटकामध्ये येत आहेत 9 धावा, सफलता मात्र यावेळेला प्राप्त करतायत अमित तांडेल. मी एक विकेट टेकर गोलंदाज कशा पद्धतीने आहे, 3 गडी बाद केलेत, 9 धावा. घेऊया एक छोटासा ब्रेक आणि लगेच धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्ड वर लागली जाते, 9 या धावसंख्येवर 9 रन्स ऑन दी बोर्ड लागले जात आहेत. चला नेक्स्ट मॅच यावेळेला आपल्याला पाहायला मिळेल, 2 संघांमध्ये आपण पाहू शकणार आहोत. आणि नेक्स्ट मॅच आहे खुशी इलेव्हन धानिव जे प्रेझेंट करतात अल्पेश दादा भोईर आणि एकविरा स्पोर्ट्स नायगाव, या 2 संघांमध्ये आपल्याला सामना पाहायला मिळेल. षटक क्रमांक पहिलं पाहिलं आणि बऱ्याच वेळेला अमित तांडेलने मात्र खूप चांगली गोलंदाजी केली, वेगवेगळ्या विभागात जाऊन आपल्या नावाचा डंका ज्याने वाजवलाय आणि क्लास काय असतो गोलंदाजीमध्ये, दर्जा काय असतो याचं परिपूर्ण प्रात्यक्षिकरण दाखवणारा जो लेफ्ट हँड गोल्डन इरा म्हणून अमित तांडेलने 3 सफलता प्राप्त करत असताना, एका साईडला जर आपण पाहिलं तर विघ्नेश सारखा आज खेळाडू आज त्याच्यावर पूर्णपणे दारोमदार आपल्याला पाहायला मिळते. प्रशांत गरज सारखा खेळाडू एक अतिशय उत्तम दर्जाचा खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. कागदोपत्री आज स्ट्रॉंग असून चालणार नाहीये, मैदानाच्या आतमध्ये खऱ्या अर्थानं स्ट्रॉंग राहावं लागेल. यावेळेला डेलमॉनच्या पहिल्या चेंडूवर मात्र मनु शेखावत ब्रँडचा ब्रँडेड षटकार, व्हॉट अ शॉट. षटकाराला पहिल्या चेंडूवर मात्र कॉन्फिडेंटली फलंदाजी कशी करायची याचं प्रात्यक्षिकरण दर्शवलं वेगेला, मात्र या ठिकाणी आपण पाहू शकताय सरळ चेंडूला फेकून दिला, रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट करत असताना कधी कधी जोखीम पत्करावी लागते आयुष्यात म्हणा किंवा क्रिकेटच्या मैदानात म्हणा, कारण जोखीम पत्कार आयुष्यात जिंकाल तर नेतृत्व कराल आणि हराल तर मार्गदर्शन कराल, हे स्वामी विवेकानंद यांचे विचार. ऑन साईटला फटका चांगला आहे, चेंडू निघून जाईल, फ्लॅट 6 पाटील किचन चायनीजच्या माध्यमातून सलामी देत असताना 6. टी फॉर टेम्परामेंट, टी फॉर टायमिंग, टी फॉर टेक्निक अँड टी फॉर टॅलेंट, या चारही गोष्टींचा यावेळेला समन्वय आपल्याला पाहायला मिळतोय. मिस्टर मनोज शेखावत ऍब्सोल्युटली फॅन्टॅस्टिक बॅटिंग, काय आक्रमकता दाखवले, सही खिलाड़ी वही होता है जो टाइमिंग के साथ क्रिकेट खेलता है, मतलब मन्नू आपल्याला पाहायला मिळतोय. स्विच हिट करण्याचा प्रयत्न डेलमॉन, नो डाउट अबाउट इट, एक वेगवान मारा करण्याचा प्रयत्न यावेळेला पाहायला मिळतो. आणि अर्नाळा एक्सप्रेस म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, रफ्तार का राजा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, डेलमॉनला मात्र 2 षटकार आल्यानंतर या चेंडूवर केलेला कमबॅक इम्प्रोवायझेशन आपल्याला पाहायला मिळतं ते डेलमॉनच्या माध्यमातून. प्रशांत काहीतरी काळ मंत्र देतोय, आपला अनुभव शेअर करत असताना आपण पाहू शकतात, एक्सपिरियन्स इज द बेस्ट टीचर, अनुभव हा सर्वात मोठा शिक्षक म्हणून ओळखला जातो. आमच्या लाडक्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी हा सामना सुरू आहे जो आपल्याला पाहायला मिळतोय, साईच्या अर्नाळा गेल्या वर्षात 10 ते 11 फायनल मारणारा हा संघ 1-1 लाखाच्या स्पर्धांमध्ये, तोच संघ साईच्या अर्नाळा, तर एका साईडला गोखिवरे विजय जाधव यांचा संघ, आज त्याची अनुपस्थिती मात्र संघाला
परिणामकारक ठरताना पाहायला मिळते. अप्रतिम चेंडू होता, अपील केली होती, उत्साह जास्त, आत्मविश्वास कमी पाहायला मिळाला आणि सरळ चेंडू मात्र विघ्नेशच्या हातामध्ये यावेळेला चेंडू विसावला गेला. आज विघ्नेश यष्टीरक्षकाची भूमिका साकारत असताना इतर वेळेला त्याला बाउंड्री लाईन टच आपण पाहतो, परंतु आज स्वतःवर रिस्पॉन्सिबिलिटी घेतोय, जबाबदारी जाणतोय ॲज अ कॅप्टन, ॲज अ बॅटर, ॲज अ बॉलर, ॲज अ विकेट किपर, या चारही फॉर्मॅटमध्ये ॲग्रेसिव्ह असं खेळाडू आपण पाहू शकतायत मिस्टर विघ्नेश. राजहंस स्पोर्ट्सच्या माध्यमातून आपण पाहू शकतायत मृदुल मेहर यांच्या माध्यमातून शुभेच्छा आल्यात अर्नाळा संघाला. मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न डॉन तिथे पोहोचणार नाहीये, तत्पूर्वी फेकी करतील, एक धाव सिंगल मेल एकेरीच्या माध्यमातून संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते ती फलकावर 22. वैभव भोईर साहिल पाटील आम्हाला दर्शवत आहेत की धावसंख्या झालेली आहे 22 रन्स ऑन द बोर्ड लागले जात आहेत. अतिशय दैदिप्यमान असा टेनिस क्रिकेटचा हा सोहळा आपल्या डोळ्यासमोर रंगताना 6 तारखेपासून या टेनिस क्रिकेटच्या रणसंग्रामाला सुरुवात झाली. पहिला दिवस मात्र दर्यावरती एडवन संघाने गाजवला आणि त्यांच्या समवेत मात्र आपण पाहू शकणार आहोत अमोल इलेव्हन, त्रिश इलेव्हन प्रेझेंट करत असताना विनोद पाटील, बाप्पा मोरिया, विठ्ठलवाडी हा संघ पुढे येताना पाहायला मिळाला. तदनंतर दीप इलेव्हन मथाने आणि अमरदीप जलसार हे दोन संघ पुढे आले. मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, इनसाइड आउटचा फटका होता, प्रशांत घरात चूक करणार का तर नाही, नाईस कॅच, फलंदाज या ठिकाणी बाद होताना संतोष जाधव, विजय जाधव याचे छोटे बंधू पिण्या गॉन. ए गणपत बजाते रे ना यार, नवीन फलंदाज मिस्टर राकेश वनगे यावेळेला पाहायला मिळत आहेत, खूप चांगल्या प्रकारचा खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, आज त्याला रिस्पॉन्सिबिलिटी या ठिकाणी आलेली आहे. षडक क्रमांक या ठिकाणी आपण पाहू शकतायत 2 कंप्लीट झालेत, ज्या पद्धतीने अमितने खूप चांगली गोलंदाजी केली, 9 धावा देऊन 3 गडी बाद केले, डेलमॉनला 2 चेंडूवर 2 षटकार आले मनोज शेखावतच्या बॅटमधून आणि तदनंतर केलेला कमबॅक इम्प्रुव्हायझेशन, निडर मनाने केलेली गोलंदाजी, अचूक टप्प्यावर भेदक मारा आणि उल्लेखनीय कामगिरी यावेळेला पाहायला मिळाली. षडक क्रमांक 2 कंप्लीट झालेत, 2 षटकांमध्ये धावसंख्या जाऊन पोहोचते 22. साईच्या अर्नाळा वर्सेस आपण पाहू शकतात गोखिवरे या दोन संघांमध्ये सामना आपल्याला पाहायला मिळतोय. अर्नाळा म्हटलं की ती समुद्र किनारा वरची यंदाची जी जबरदस्त वर्ल्ड कप म्हणून ओळखला गेला, रबर बॉल क्रिकेटचा थैमान 6 दिवस चालला आणि खऱ्या अर्थानं वन मॅन शो डॅनियल खावरी मात्र यांची जरूर बाबे या नावाने जास्तीत जास्त पसंती मिळाली आणि खूप चांगली स्पर्धा ती 50,000 स्पर्धा पार पाडली गेली. त्या मैदानात डॅनियल खावरी यांना सुद्धा मानाचा मुजरा असेल. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते ती फलकावर 22. षटक क्रमांक 2 कंप्लीट झालेत, मनोज शेखावत एका साईडला टेक्निकली साऊंड सिस्टम असणारा फलंदाज, अर्थातच तंत्रशुद्ध फटक्यांचा राजा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तोच मनोज शेखावत आत्ता खरी गरज असेल. मात्र शांत क्रिकेट खेळायला लागेल, मात्र पाहायचं आहे, कारण म्हणतात ना की जास्त ऊन असेल तर तेव्हा मात्र तुम्हाला थोडासा बर्फ डोक्यावर ठेवावा लागतो, मात्र यावेळेला डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवून खेळावं लागेल, कारण डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर नाती तुटत नाहीत. जाऊया तिसऱ्या षटकाकडे, अमित तांडेल यावेळेला सज्ज होतोय मन्नूसाठी. अल्कश हाताने लेग लान्स करण्याचा प्रयत्न, चेंडूला येऊन दिलं, वेट अँड वॉच केलं, डॉन मात्र पुढे सरसावतोय, फेकी करतोय विघ्नेशच्या हातामध्ये, तत्पूर्वी मेल सिंगल आणि सिंगलच्या सहाय्याने धावसंख्या जाऊन पोहोचते फलकावर 23 धावा. डॉन एक मात्र पराक्रम भरपूर वेळा केलेत, 1 चेंडू 6 धावा असणारा, मात्र त्यावेळेला जबरदस्त गोल्डन षटकार ठोकणारा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तोच डॉन पुढे सरसावला होता. आज व्हाईट अँड ब्लॅक मध्ये आपण पाहू शकतात पुन्हा एकदा अमित तांडे. धावांची गती स्कोर कार्डवर लागली जाते 23 धावा 23 रन्स. अल्केश हाताने राकेश वनगेच्या बॅटमधून डिफेन्स या ठिकाणी दाखवतोय जयेश गरत, प्रशांत गरतचे छोटे बंधू फेकी करतायत जड्डू स्टाईल मध्ये,
सुंदर कलेक्शन झालं होतं त्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी दोन धावा काही रोखू शकणार नाहीये. हीच तुमची मात्र इच्छाशक्ती असायला हवी. ज्या वेळेला षटकार चौकार येत नाहीत, फलंदाज बाद होतात, त्यावेळेला तुम्हाला एक एक धाव ही क्रिकेटमध्ये खूप मायने राखते. ऍज अ लिटल ऍज अ मिकल थेंबे थेंबे तैसाचे असं म्हटलं जातं, आणि एक एक रन्स किती मायने राखते हे मात्र राकेश वनगे थोडंसं जे प्रेशर होतं ते रिलॅक्स करतोय. धावांची गती दोनच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते. गोखिवरे संघाच्या आमच्या लाडक्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी फलंदाजी संघ करणारा तो पाहायला मिळतोय गोखिवरे, आणि क्षेत्ररक्षण करणारा संघ अर्नाळा. उलटा चेंडू होता ऑन साईडला, अस्लॉक स्वीपचा फटका पाहायला मिळतोय. थोडस चेंडू मात्र यावेळेला पुढे ठेवला होता, फुलटॉस चेंडूला कन्वर्ट केलं. एकच धाव मिळेल, डॉन मात्र फेकी करतोय, तत्पूर्वी मिळेल एक धाव. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते गोखिवरे या संघाची टॉस हरल्यानंतर यावेळेला आपण पाहू शकता 26. भावेशने सांगितलं आम्ही टॉस जर जिंकलो असतो तर डेफिनेटली आम्ही क्षेत्ररक्षण स्वीकारलं असतं, आणि विघ्नेशने सांगितलं मात्र आम्ही यावेळेला कमीत कमी धावांपर्यंत रोखण्याचा आमचा मानस असेल, कारण आज खेळाडू मात्र 3 ते 4 नाही आहेत, परंतु एक जिद्दीने खेळत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तिसऱ्या षटकातील चौथा चेंडू, स्विचिटचा फटका खूप चांगला फटका आहे, तेवढ्याच वेगाने गेला होता डेलमॉन, मात्र त्या ठिकाणी थर्ड मॅनला चेंडूला फील करेपर्यंत मेल फक्त सिंगल अमित तांडेलच्या गोलंदाजीवर. धावांची गती फलकावर जाऊन पोहोचते ती एकंदरीत पाहायला मिळते. 27 धावा 27 रन्स 1.5 लाखाच्या स्पर्धेमध्ये मात्र अप्रतिम गोलंदाजी करण्याचा मनसुबा पाहायला मिळाला. बेस्ट बॉलरचा किताब पटकावला. सकाळी जवळजवळ 5 वाजले होते, आमदार चषक सुरू होतं, आणि याच गोलंदाजाने पटकावलेला मात्र बेस्ट बॉलरचा किताब अल्पेश दादा भोईर यांच्या स्पर्धेमध्ये. यावेळेला ऑन साईडला क्षेत्ररक्षण खूप चांगलं पाहायला मिळतं. ऍलन मात्र पुढे येतोय. तत्पूर्वी धावांची गती स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते ती फलकावर. 28 चेंडू फेकून झाले, आतापर्यंत 5 षटक क्रमांक 3. यानंतर होणारा सामना खुशी 11 धानिव अर्थातच अल्पेश दादा भोईर यांनी मात्र प्रेझेंट केलेला विश्वनाथ जाधव यांचा संघ जर दाखल झाला असेल तर प्लीज आपण प्लेइंग 11 ची लिस्ट आमच्यापर्यंत लगेच या ठिकाणी सबमिट करा, आणि एकवीरा स्पोर्ट्स नायगाव विशाल कोळी अँड कंपनी शैलू अँड कंपनी आले असतील तर आपलं वेलकम आहे. या वेळेला चेंडूचा टप्पा पडल्यानंतर सरळ चेंडू निघून जातोय विघ्नेशच्या हातामध्ये. षटक क्रमांक 3 कंप्लीट झाले. 3 षटकांमध्ये धावसंख्या प्रथम फलंदाजी करताना गोखिवरे या संघाची आपण पाहू शकाल. 28 या धावसंख्येवर 9.33 ची सरासरीने मात्र आतापर्यंत चाललेत, कारण फलंदाज बाद झालेत या ठिकाणी 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 28. घेऊया एक छोटीशी विश्रांती, तत्पूर्वी कुठेही जाऊ नका, पाहत राहा ऐकत राहा मानाची सन्मानाची स्पर्धा. षटकांचा खेळ झालाय, धावसंख्या जाऊन पोहोचते 9.33 सरासरीने. आतापर्यंत 28 धावांवर आपण पाहू शकतायत. विजय जाधव यांनी नुकतीच आम्हाला सूचना दिली, जर गोखिवरे संघ जर या सामन्यामध्ये बाजी मारतोय तर त्यांच्याकडून 11,000 रुपयाचं रोख रक्कम मात्र गोखिवरे संघाला मिळेल, असं मात्र नुकतंच त्यांनी आम्हाला मायक्रोफोनवर सांगितलं. विजय जाधव आज येऊ शकले नाहीत, परंतु त्यांची अनुपस्थिती कितपर्यंत संघाला मात्र परिणाम सोसावा लागेल ही येणारी वेळ दर्शवेल. परंतु आजकालचं क्रिकेट खूप फास्ट क्रिकेट झालंय, टॅलेंट भरभरून आपल्याला पाहायला मिळतं, आणि त्या कारणास्तव मात्र एकाची जागा दुसरा भरून काढेल का मात्र ही येणारी वेळ दर्शवली जाईल. धावांची गती स्कोर कार्डवर लागली जाते. वेलकम मनीष वैती, आपलं सहर्ष स्वागत आहे या क्रीडानगरीमध्ये. एक सुंदर समालोचक सुद्धा आहेत, आणि नेहमीच नायगावची स्पर्धा असेल त्यावेळेला आमच्या समवेत खूप चांगल्या प्रकारचं मात्र समालोचन विश्लेषक आणि गुणलेखकाची भूमिका ते सातत्याने करतायत. तर एका साईडला विजय जाधव असतील, तर एका साईडला आपण पाहू शकतायत मिस्टर आकाश गांगडा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर ऑन साईडला खूप चांगला फटका होता फ्लिकचा, मॅग्निफिसेंट शॉट.
लेके जाऊं और सबको मैं सिखाऊं क्या। धावांची गती जर आपण पाहिली तर धाव संख्या 34 वर जाऊन पोहोचले गेले 34 रन्स। या वेळेला सेन्सिबल क्रिकेट खेळत असताना ऑफ ड्राइव्ह खेळला गेलाय। अमित तांडेल पुढे सरसावतोय, फंबलिंग होते, तत्पूर्वी मेतील दोन धावा आणि दुहेरीच्या माध्यमातून धावांची गती जर आपण पाहिली तर धाव संख्या स्कोर कार्ड वर लागली जाते, जाऊन पोहोचते ती फलकावर 36 या धाव संख्येवर 36 रन्स। राकेशला मी भरपूर वेळा पाहिलंय, आदिवासी एकता क्रिकेट फाउंडेशनच्या अंतर्गत त्यांच्या संघामध्ये खेळताना, जरीमरी स्पोर्ट्स गोक्युरे या संघातून खेळताना या खेळाडूने मात्र अनेक चांगल्या मॅच विनिंग पारी खेळलेत आणि तोच आज मात्र यावेळेला मेन टीम मध्ये येत असताना गोक्युरे संघात पाहायला मिळतो, मिस्टर राकेश वनगे। जगदीश भोईर लेजंड क्रिकेटर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत। या वेळेला आपण पाहतो टॅप केला जातोय, तत्पूर्वी विघ्नेश पुढे सरसावेल, एक हरहुन्नरी खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं। गोकिवरे संघ हळूहळू मात्र या वेळेला फलकावर जाऊन पोहोचतोय 37 घरामध्ये। एकविरा स्पोर्ट्स नायगाव संघाला कॉपरेट करण्यासाठी आणि एक अनमोल रत्न नायगाव गावातील अर्थातच भानुदास दिंडेकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत, वेलकम, आपलं सहर्ष स्वागत आहे। पुन्हा एकदा विघ्नेश आपल्या गोलंदाजी मार्कवर येईल। चांगली पार्टनरशिप पाहायला मिळाली, चार फलंदाज बाद झाल्यानंतर सेन्सिबल क्रिकेट आणि जगातील सर्वात चांगलं टॉनिक कोणतं आहे तर जबाबदारी, आणि जबाबदारीचं टॉनिक प्यायल्याने खेळाडू कधीही थकत नाही हे दर्शवतायत। या वेळेला मात्र मनुष शेखावत मोठा प्रहार करण्याच्या प्रयत्नात, क्लीन बॉलच्या माध्यमातून बॅट अँड पॅटच्या मदतीतून दांडी गोल गॉन। धावांची गती फलकावर 37 वर जाऊन पोहोचले गेले, मात्र साई चारणा संघाला मयूर भोईर जे एम ऑडिओ साऊंड मयूर डीजे यांच्या माध्यमातून शुभेच्छा आलेल्या आहेत। मयूर भोईर आपलं सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि खास करून विघ्नेशसाठी स्पेशल शुभेच्छा येत असताना पाहायला मिळत आहेत। त्याचप्रमाणे अनिल पाटील या मॅचचा आनंद घेत आहेत आणि बिलालपाडावरून निमिष गिरत यांच्याकडून सुद्धा शुभेच्छा आल्या आहेत साई चारणा संघाला। या सर्व श्रोत्यांचं आम्ही मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतोय। धावांची गती स्कोर कार्डवर लागली जाते 37 वर। नवीन येणारा फलंदाज यावेळेला पाहायला मिळतोय रक्षाराम, आणि एका साईडला आहे मिस्टर राकेश वनगे, एक चिकाटी प्लेअर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं। आज संकटात संघ सापडलाय आणि संकटातून जेव्हा जेव्हा तुम्ही संघाला बाहेर काढता, गावासाठी खेळता, त्यावेळेला डेफिनेटली एक चांगल्या प्रकारचा खेळाडू म्हणून उभारला जातो। रक्षाराम या खेळाडूकडे सुद्धा ते मात्र स्ट्रोक आहेत, परंतु कागदोपत्री आज स्ट्रॉंग असून चालणार नाहीये। खऱ्या अर्थानं तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये गुणवत्ता सिद्ध करावी लागेल, तोच रक्षाराम टू विघ्नेश। अप्रतिम ब्लॉकल मध्ये चेंडू होता, यॉर्कर करून घेतला गेला आणि सुरेख गोलंदाजीचं पृथक्करण। मी म्हटलं होतं ऍज अ बॅटर, ऍज अ बॉलर, ऍज अ विकेट किपर, ऍज अ फिल्डर, म्हणून चारही फॉर्मॅटमध्ये अग्रेसिव्ह असणारा खेळाडू अर्थातच विघ्नेश यावेळेला पाहायला मिळतोय। मॅग्निफिसंट बॉलिंग। पुन्हा एकदा गोलंदाज दोन्ही संघाचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित झालेत, तर मी विनंती करेन 6 षटकानंतर लगेच टॉस करण्यासाठी या नायगाव आणि धानिव असा मात्र सामना आपल्याला पाहायला मिळेल। डॉट चेंडू येतोय। या चार षटकांमध्ये एकंदरीत स्थिती अशी आहे, आतापर्यंत आपण पाहू शकाल की जवळजवळ 37 धावा फलकावर पाहायला मिळत आहेत, 37 लॉस ऑफ 5 विकेट, 37 धावा, अर्धा संघ चमूच्या आसऱ्याला मात्र जाऊन मॅचचा आनंद घेत असताना पाहायला मिळत आहेत। कारण सुरुवात जर चांगली झाली असती तर इथे चार षटकांमध्ये 50 धावा आपल्याला पाहायला मिळाल्या असत्या, परंतु तसं झालं नाही। राकेश आणि मन्नूची मात्र खूप चांगल्या प्रकारची पार्टनरशिप पाहायला मिळाली। शेवटच्या दोन षटकांचा खेळ आपल्याला पाहायला मिळेल, तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती। कुठेही जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा मानाची सन्मानाची स्पर्धा, अर्थातच अमरदीप चॅम्पियन्स ट्रॉफी जलसार सफाळे पश्चिम।
थैंक यू सर, थैंक यू, वेलकम बैक। धाव संख्या 37 वर जाऊन पोहोचले गेले प्रशांत घरत, मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात लीड करतायत ते सुद्धा आहेत अनिल पाटील यांच्या माहितीसाठी। केतन भुईर मात्र खार्डीवरून एक ग्रामपंचायत सदस्य आणि चांगले खेळाडू म्हणून ज्यांची ओळख पाहायला मिळते ते सुद्धा या मॅचचा अखोदेका हाल आणि मॅच सुंदर पद्धतीने पाहतायत। आणि सचिन दादा पाटील यांचं कौतुक होतंय पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये, वर्ष पहिले आहे परंतु खूप चांगली स्पर्धा यावेळेला राबवली गेले। आमच्या व्यासपीठावर आहे हितेश पाटील, या स्पर्धेत त्यांनी मात्र अमूल्य वेळ दिलाय। त्यांच्यासमवेत भावेश पाटील यांना आपण पाहू शकतात, योगेश वर्तक, निलेश जाधव, धीरज गावडे, नीरज पाटील, कल्पेश वैद्य आणि संपूर्ण टीम आणि चेतन गावड सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं। त्यांचं मनपूर्वक स्वागत आम्ही करीत आहोत। यावेळेला चेंडूला सोडून दिलं असं वाटलं की जयेश मोरे मात्र वाईट देतील, परंतु राकेश वनगेला यावेळेला जरूर संदीप खरवस सारख्या गोलंदाजाने मात्र थोडंसं कुठेतरी उल्लू बनवलंय असं म्हणायला हरकत नाहीये। खूप वर्षांचा दांडगा अनुभव आहे आपल्या जीवनामध्ये, उन्हाळे पावसाळे हार जीत पाहिलेत, यावेळेला पाहिलं थोडंसं यॉर्क करून घेतलं स्वतःला, खूप चांगल्या प्रकारचं क्षेत्र रक्षण पाहायला मिळतं। लईक बाईचा इशारा येतोय, धावांची गती स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते ती फलकावर। वैभव भोईर खूप चांगला लेखाजोगा आमच्यापर्यंत पोहोचवलाय, 38 धावांवर पोहोचला जातोय संघ गोखिवरे, कारण या स्पर्धेमध्ये 102-103 धावा सुद्धा झाल्यात कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं। यावेळेला मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर केला गेला होता, चेंडू आणि फळीचा व्यवस्थित समन्वय होत नाहीये। खूप चांगली गोलंदाजी, संदीप करवत अनुभवाच्या जोरावर खूप चांगली फिरकीचा जादूगर म्हणून अर्नाळा संघातून बिलॉंग करताना आपल्याला पाहायला मिळतोय। ऍब्सोल्युटली स्टनिंग बॉलिंग, डीजे उमेश एक विरा यांच्या माध्यमातून सुद्धा मात्र यावेळेला आपण पाहतोय शुभेच्छा आल्यात, त्यांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद। विनय पागी जॉईन झालेत, त्यांचं सुद्धा आम्ही धन्यवाद व्यक्त करतोय। अमरदीप क्रीडा मंडळ जलसार यांच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारचं ऑर्गनायझेशन आणि या स्पर्धेची दिलोकी धडकन म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आदरणीय सचिन दादा पाटील, एक सुंदर मात्र स्वभाव हा तुमचा पेढ्यासारखा असावा, जो मात्र राजवाडीत राजवाड्यात सुद्धा तीच चव देतो आणि झोपडीत सुद्धा तीच चव देतो, म्हणून सचिन दादा पाटील यांचा स्वभाव हा पेढ्यासारखा आहे असं म्हणायला हरकत नाहीये। यावेळेला सरळ बॅटने खेळला गेलाय, रक्षारामच्या बॅट मधून निघालेला अमित तांडेलच्या मस्तकाला दस्तक देत चेंडू निघून जातोय 6 धावन करता। व्हेरी नाईस शॉट, माइंड ब्लोइंग, आउटस्टँडिंग 6। म्हणतात ना आयुष्यात कष्टाला पर्याय नाहीये आणि जर तुमचे कष्ट प्रामाणिक असतील तर यशालाही पर्याय नाहीये, हे मात्र दर्शवत असताना रक्षाराम पंचांकडे दास, संदीप करवतने छोटीशी अपील केली आणि सरळ चेंडू यावेळेला मात्र आपण पाहतो ऍब्सोल्युटली प्लम फलंदाज रक्षाराम बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय। संघाची धावसंख्या मात्र या ठिकाणी स्थिरावली गेली, धावसंख्या जाऊन पोहोचते ती फलकावर 46-44। धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते ते फलकावर। चेंडू फेकून झालेत ते लक्षात घ्या, आतापर्यंत 5। श्रीकांत भोईर उपस्थित होत आहेत, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत, वेलकम श्रीकांतजी भोईर, आपलं सहर्ष स्वागत आहे। ऑफ साईडला ड्राईव्ह केला होता, ऑन द राईज खेळला गेला होता, ऑन दी अप खेळला गेला, तत्पूर्वी मेल फक्त सिंगल आणि सिंगलच्या सहाय्याने एकंदरीत षटक क्रमांक 5 कंप्लीट झालेत आणि 5 षटकांमध्ये धावसंख्या जाऊन पोहोचते फलकावर। 45 रन्स ऑन दी बोर्ड लागल्या जात आहे, शेवटचं आणि अंतिम षडक आपल्याला पाहायला मिळेल। हे व्यक्त दिशे अभिषेक
जयबॉक्स। प्रत्येक मराठा वेडा है स्वराज्याचा, शिवाजी राजाचा, भगव्याचा। सररर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माहे भवानी। गोलंदाज गोलंदाजी मार्कवर विघ्नेश येत असताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि नवीन फलंदाज आहे मैदानाच्या आतमध्ये मिस्टर मनोजला आज प्रमोट केलंय। मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर केला गेला होता। आउटसाइड द लेग स्टंप जयेश मोरे या ठिकाणी पंचांच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत। एकदा वर्जित केली जाते, प्रशांत घरत एका साईडला आपण पाहू शकतायत। प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं सुप्रीमो ट्रॉफी मात्र मी खेळावी, आणि ते प्रशांत घरतचं स्वप्न लवकरच पूर्ण झालं, कारण करण मोरेने काल प्रशांत दादोडे सरांनी प्रश्न विचारला सुप्रीमो ट्रॉफी खेळलेत तुम्ही परंतु किती वर्ष वाट पाहावी लागली, तर त्यांनी म्हणाले करण मोरे की 7 ते 8 वर्ष मला वाट पाहावी लागली आणि सुप्रीमो ट्रॉफीचं एक स्वप्न होतं ते मात्र आम्ही पाहिलं आणि ते पूर्णवत झालं। वाईटचा इशारा धावसंख्येत भर होतोय। धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते ती फलकावर 47 रन्स। दोन्ही वाईट आलेत, एक्स्ट्रा चेंडू फेकावा लागतोय उजव्या हाताने विघ्नेश। उलटा चेंडू होता मनोज, मात्र या चेंडूला खेळतोय। तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर क्षेत्र रक्षण थोडस यावेळेला आपण पाहिलं दिसा पाहायला मिळालं। चेंडू सीमारीच्या पलीकडे, विकास त्या ठिकाणी होता। धावा यावेळेला मनोजच्या बॅटमधून फुलटॉस चेंडूला, जैसी गेंद वैसी नसीहत आपल्याला पाहायला मिळाली। चौकार येतोय लॉंगॉनच्या क्षेत्रातून विकास, एक बेस्ट फिल्डर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, परंतु तदनंतर केलेला कमबॅक चेंज ऑफ पेस म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं। विघ्नेश चातुर्य दाखवतोय आपल्या गोलंदाजीवर, टप्पा अचूक पद्धतीने पाहू शकलात। समोरच आपण सचिन दादा पाटील यांना आपण पाहतोय ब्ल्यू अँड ब्लॅक मध्ये, आज डॅशिंग अँड डायनामिक पर्सनॅलिटी आणि या स्पर्धेचे शिल्पकार, आन बान शान मान सन्मान। त्यावेळेला पाहिलं चेंडू मात्र खूपच बाहेर असल्याकारणानं वाईटचा इशारा येत असताना पाहायला मिळतोय। 3 वाईट आलेत आतापर्यंत, विघ्नेशने आतापर्यंत 5 चेंडूंचा खेळ केलाय ज्यामध्ये 2 चेंडू लीगल आपल्याला पाहायला मिळाले, 3 चेंडू मात्र यावेळेला आपण पाहतोय फेअर नाही आहेत। आणि आतापर्यंत धावसंख्या जाऊन पोहोचते फलकावर। प्रथम फलंदाजी करताना गोखिवरे संघाची 52 धावा, 52 रन्स ऑन द बोर्ड। यावेळेला पाहिलं मनोजने खूप चांगला हा स्ट्रोक खेळलाय, परंतु अमित तांडेल त्या जेल खाली येतोय, कोणती चूक करणार नाहीये। गुड कॅच ऑफ क्वालिटी, फलंदाज बाद मनोज खेळला अंत। धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते ती फलकावर। एकंदरीत पाहायला मिळते 52 धावा, चेंडू फेकून झाले ते 3, शेवटच्या 3 चेंडूचा खेळ शेष राहिलाय। विघ्नेशच्या आतकंडामधून नवीन फलंदाज 44 नंबरची जर्सी परिधान करणारा मिस्टर अर्जुन या ठिकाणी जात असताना पाहायला मिळतोय। अतिशय देखणं असं आयोजन, डोळ्याचं पारणं फिटेल असं आयोजन, न भूतो ना भविष्यती याची देही याचा डोळा आपण पाहतोय। हा क्रिकेटचा दैदिप्यमान सोहळा, ज्यांनी पाणी पिण्याची व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली, 6 दिवस थंडगार जार या ठिकाणी पाहायला मिळत आहेत। ते असे एक दानशूर व्यक्तिमत्व आणि पुण्याचं काम करणारं व्यक्तिमत्व, अर्थातच प्रकाशजी भोईर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत। बैठकी स्ट्रोक खेळला गेला, इंटू द गॅप मध्ये चेंडू निघून जाईल, श्री सचिन गोपीनाथ पाटील स्टँडच्या दिशेने आमच्या लाडक्या प्रेक्षकांच्या अभिवादनासाठी आलेला सनसणीत खणखणीत दर्जेदार ग्लोरियस शॉट चौकार। धावांची गती जर आपण पाहिली तर 4 चेंडूचा खेळ झालाय, धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते 56,
ब्यूटिफुल डिलिवरी सुरेख चेंडू पाहायला मिळाला अशा प्रकारची तुम्हाला उत्क्रांती घडवायची असेल तर डेफिनेटली तुम्हाला सराव खूप महत्त्वाची भूमिका आणि तो विघ्नेश त्या सरावामध्ये एक्सपर्ट आहे. प्रॅक्टिस मेक्स अ मॅन परफेक्ट कारण सराव हा तुम्हाला बळकट बनवत असतो आणि सरावाशिवाय खेळ खेळणं हा कठीण आहे. चेंज ऑफ पेस या वेळेला नकल चेंडू फेकला गेला. बॅक ऑफ द हँडचा परिपूर्ण उपयोग करतोय प्रशांत गरेच्या हातामध्ये चेंडू विसावला आणि फलंदाज या ठिकाणी शेवटच्या चेंडूवर जवळजवळ बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय. षटक क्रमांक या ठिकाणी कंप्लीट झाले ते सहा. सहा षटकांमध्ये धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 56 धावांचं लक्ष. रुपेश कोळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेत नायगाव संघाचे. आणि जाऊया आपण प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये. त्या ठिकाणी असतील प्रशांतजी आदवडे. धन्यवाद प्रकाशजी भोईर. आमच्या कलागुणांना आपण वाव देत आहेत ज्यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आणि 5 दिवस आपण पाहतोय या ठिकाणी 6 दिवस लगातार थंड पाण्याचे जार त्यांनी मात्र पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. प्रकाशजी भोईर आपण कलागुणांना वाव देत आहेत आणि डेफिनेटली माझ्यासाठी 500 रुपये आपण दिल्याबद्दल थँक्यू व्हेरी मच. थँक्यू उद्याच्या अंतकरणापासून. कुची 11 धाणीव संघाचा कॅप्टन प्लीज. त्याचबरोबर एकवीरा नायगाव मैदानात पाण्याची व्यवस्था. दोन्ही संघाचे कॅप्टन आलेले आहेत. प्रकाशजी भोईर साहेब यांना विनंती करेन की आपण टॉस करण्यासाठी या. संदीप खरवत यांचे बंधू राहुल खरवत या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. प्रकाशजी भोईर साहेब त्यांनी पुण्याचं काम केलं या स्पर्धेच्या माध्यमातून. वेलकम रुपेश कोळी अँड विजय जाधव. या ठिकाणी विश्वनाथ जाधव यांचे छोटे बंधू आहेत आणि क्रिकेटवरचं नितांत प्रेम रोहिताजी जाधव या दोन सुपुत्रांना घडवत आहेत. हेड अँड टेल, हेड अँड टेल असं मात्र या ठिकाणी कॉइन स्पिन केलं जाईल. हेड टेल आलेला आहे. धन्यवाद प्रकाशजी भोईर साहेब. आपण व्यासपीठावर जाऊन मॅचचा आनंद घ्यावा. थँक्यू व्हेरी मच. तर यावेळेला आपण पाहतोय रुपेश नाणेफेकीचं गोल खूप महत्वाची भूमिका आहे. कडक ऊन आहे आणि या कडक उन्हामध्ये टिकेपट्टी टणक झाली. धावा येत आहेत. कधी गोलंदाजाला साथ येते कधी फलंदाजाला. काय निर्णय असेल आपला? क्षेत्ररक्षण करताना आज तुमचे ते ड्रम कार्ड गोलंदाज आहेत जे रेग्युलरली खेळत आहेत मोठमोठ्या स्पर्धेमध्ये 11 खेळाडू. दोघं तिघं कमी आहेत त्याच्यामध्ये. कपिल नाही आहे, गणेश नाही आहे, विवेक नाही आहे, डायगो नाही आहे. नक्कीच म्हणजे खूप जण मात्र यावेळेला अवेलेबल नाही आहेत. आज मात्र अशा कोणत्या गोलंदाजावर तुमचा मात्र भरोसा असेल की प्रतिस्पर्धी संघाला थोडस जखडवून ठेवतील? चारीच्या चारी गोलंदाजावर विश्वास आहे. नक्कीच वसईमध्ये सुद्धा तुम्ही सुद्धा एक आयोजक म्हणून घटक असतात. काय मेहनत असते ही तुम्हाला सुद्धा माहिती आहे. या मात्र स्पर्धेचं कौतुक कसं करशील आणि या स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल ऑर्गनायझरचं कौतुक कसं करशील? आयोजन खूप छान आहे आणि आम्हाला खेळण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद. थँक यू व्हेरी मच. रुपेश कोळी यांना आपण पाहिलं एक राईट हँड हार्ड हिटर बॅटर ऍज अ कॅप्टन ऍज अ विकेट किपर म्हणून पाहिलं. विजय जाधव या ठिकाणी कसं वाटतं एकंदरीत कॅप्टनशिप दिले आणि मोठ्या स्पर्धेमध्ये तू लीड करतोय कसं वाटतंय? खूप छान वाटतंय. नक्कीच ज्या पद्धतीने तुमच्या बंधूच्या पावलांवर पाऊल ठेवून आतापर्यंत तुम्ही चांगलं क्रिकेट खेळताय कसं आनंद फील करतो ज्या वेळेला मात्र विशू आउट ऑफ इंडिया जाऊन आलाय? घरात वातावरण कसं असतं थोडक्यात? वातावरण ठीक असतं. सर्व साथ देतात त्याला, सांगतात का खेळ पुढे खेळायचं. नक्कीच टॉस जर जिंकला असता तर काय निर्णय घेतला असता आपण? फलंदाजी. फलंदाजी आता मनासारखे आले. 36 चेंडू खेळायचे. 36 चेंडू मध्ये काय एक्झॅक्टली माया माइंड मध्ये टोटल असेल? 75+ करायचा प्रयत्न करू. नक्कीच अल्पेश दादा भोईर तुम्हाला या विभागामध्ये मात्र प्रेझेंट करतायत, पुरस्कर्ते आहेत, या व्यक्तिमत्वाचं कौतुक कसं करशील? कौतुक म्हणजे खूप आयोजन सुंदर आहे. आम्हाला इथे खेळायची संधी दिली त्यांच्याबद्दल धन्यवाद.
थैंक यू वेरी मच विजय जाधव यांना आपण पाहिलं, रुपेश कोळी यांना पाहिलं, प्रकाशजी भोईर यांच्या शुभ हस्ते या वेळेला कॉइन स्पिन झाला आणि या ठिकाणी आपण पाहू शकताय एकविरा स्पोर्ट्स नायगाव संघाच्या बाजूने लागला. तर एकविरा नायगाव संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून डिसिजन या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आम्ही गोलंदाजी या ठिकाणी करणार आहोत. एकविरा स्पोर्ट्स नायगाव ऑन द टॉस अँड इलेक्टेड टू बोल फर्स्ट. थँक यू व्हेरी मच कॅमेरामॅन अनुराग चव्हाण. या आपण थेट जाऊया कॉमेंट बॉक्स मध्ये ज्या ठिकाणी आहे दिग्गज समालोचक आदरणीय प्रशांतजी आदवडे सर यांच्यापर्यंत जाऊया. या ठिकाणी थोड्याच वेळात अत्यंत महत्त्वाचा मॅच सुरू होतो आहे. दोन्ही संघ सज्ज असतील त्यावेळेला निश्चितच या सामन्याचं धावतं समालोचन आपल्यासाठी घेऊन येतात. एक अपकमिंग समालोचक मिस्टर हार्दिक, हार्दिक स्वागत आहे तुझं समालोचन कक्षामध्ये. थँक्यू सो मच प्रमोद सर. मैत्रिणीच्या आतमध्ये एक जबरदस्त मॅच पाहायला मिळतोय. एका बाजूला साई छरणाला संघ पाहायला मिळतोय, तर त्यांचे विपक्ष संघ पाहायला मिळतोय गोखिवरे. या दोन संघांमध्ये कडवी लढत, कडवा संघर्ष, चेंडू आणि फळीमधलं धुवंद युद्ध आपण पाहू शकतोय. 57 धावांचं टार्गेट समोर ठेवलं गेलंय गोखिवरे संघाने. आपण पाहू शकताय दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. एका बाजूला प्रशांत घरत, दुसऱ्या बाजूला जयेश. एका बाजूला प्रशांत घरत मोठमोठ्या स्पर्धा मात्र ज्याने कव्हर केल्यात, एक अप्रतिम खेळाडू पाहायला मिळतोय. तर गोलंदाजी मार्कवरती संतोष जाधव, पिन्या या नावाने जास्तीत जास्त प्रसिद्ध हे नाव आपण पाहू शकतायत. उर्द विकेटने पहिला चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला होता, चेंडू निघून जातोय. फाईन लेग मध्ये एक धाव तर परिपूर्ण केली जाते, आपण पाहू शकतायत. एक धाव या ठिकाणी कंप्लीट केली जाते. आमचे मार्गदर्शक श्रीकांत भोईर सर या ठिकाणी मॅचचा आनंद घेत असताना या परिसरातील नामवंत पंच पाहायला मिळतोय, मिळतायत. चिखलपाडा गावातील एक गोड व्यक्तिमत्व पाहायला मिळतायत. मॅचचा आनंद घेत आहेत, मुख्य मंचावरती आपण पाहू शकतायत. पहिल्या चेंडूचा खेळ झाला, एक धावी फलकावरती पाहायला मिळते. प्रशांत घरत मात्र वैयक्तिक आणि सांघिक खातं खोलत असताना स्ट्राईक होती फलंदाज पाहायला मिळतोय. जयेश एक हार्ड हिटर फलंदाज तर नक्कीच आहे, परंतु प्रॅक्टिकली त्याच्या बॅटमधून ते मोठे फटके येतील का याकडे लक्ष वेधित असणार आहे संतोष. गोलंदाजी मार्कवरती उर्ध विकेटने खेळण्याचा प्रयत्न केला होता. वेगवान चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. दौडबोलने सांगतो होत असताना निधव चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. संतोष जाधव पिण्या एक जबरदस्त गोलंदाज आहे, यात काही शंका नाहीये. कारण अचूक वेग, अचूक टप्पा, या सर्व काही गोष्टी त्याच्या अंगीकृत पाहायला मिळतात. दोन चेंडूंचा खेळ झालाय, एक धावी फलकावरती आपण पाहू शकतोय. 57 धावांचा पाठला करत असताना साईच्या अणाला खेळण्याचा प्रयत्न केला, चेंडू निघून जातो शॉर्ट मिड विकेट वरती. यावेळेला मात्र डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु यावेळेला मात्र प्रयत्न हुकला जातोय. एक धाव पळून काढली जाते, एकरीने धावसंख्या जाऊन पोहोचते फलकावरती. दोन आकड्यावरती तीन चेंडूंचा खेळ झाला आतापर्यंत. पहिल्या तीन चेंडूवरती सुवर्ण कलर राहिलाय तो म्हणजेच गोलंदाजाचा, ज्या अनुषंगाने आतापर्यंत गोलंदाजी केले संतोषने. दोनच धावा खर्च केल्यात मागच्या तीन चेंडू मागे. अजूनही तीन चेंडूचा खेळ शिल्लक आहे मैदानाच्या आतमध्ये. पहिले षटक प्रगती पथावरती स्ट्राईक अँड होती फलंदाज प्रशांत घरत. यावेळ मात्र बॅटची एज घेतली जाते. प्रयत्न तर नक्कीच चांगले होते, परंतु प्रयत्न हुकला जातोय. झील ड्रॉप होत असताना एक धाव कंप्लीट केली जाते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते फलकावरती. तीन आकड्यावरती थ्री रन स्कोरवरती लागल्या जात आहेत. वैभवजी भोईर मात्र स्कोरच्या भूमिकेमध्ये आपण पाहू शकतायत. पहिल्या दिवसापासून एक मोलाचं सहकार्य पाहायला मिळत आहे, स्वतः आयोजक सुद्धा पाहायला मिळत आहेत. सचिनदादा पाटील यांची स्पर्धा आपण पाहतोय. अमरदीप प्रेझेंट अमरदीप चॅम्पियन्स ट्रॉफी 2022. जाऊयात आपण मॅचच्या दिशेने. संतोष गोलंदाजी मार्कवरती ओर द विकेटने यावेळेला ब्लॉक होलमध्ये चेंडूला पिच केला गेला होता. आपल्याच फॉलो थ्रू मध्ये चांगलं सिच्युएशन पाहायला मिळते. डॉट बॉलने सांगतो असताना निधव चेंडू या ठिकाणी आपण पाहू शकतायत. पाच चेंडूंचा खेळ झालाय, शेवटच्या चेंडूचा खेळ शिल्लक असणार आहे मैदानाच्या आतमध्ये. संतोष आतापर्यंत चांगली गोलंदाजी पाहायला मिळाले. पहिल्या षटकामध्ये पाच चेंडू मागे, विकेटलेस तर नक्कीच राहिल्यात, परंतु कमी प्रमाणात धावा मात्र खर्च केल्यात. यावेळेला चेंडू निघून जातोय स्लिपमध्ये तत्पूर्वी. आणि या ठिकाणी इंड ऑफ द फर्स्ट ओव्हर पहिल्या षटकाचा योग्य रीतीने खेळ झालाय. 57 धावांचा पाठला करत असताना साई छरणाला संघ पाहायला मिळतोय तीन आकड्यावरती. One.
थैंक यू सो मच विनायक किनी पहले षटका योग्यते खेल जाए तीन धाव्या फलकड़ते अपन पाहू शकता है 57 धावान का पाठला करता आतापर्यंत अड़चणी सापड़ा तो पहले षटका साई छरणाला संघ पाहू शकता है विकेटलेस राहिले पहिले षटक संतोष ने अप्रतिम गोलंदाजी केली तीनच धावा खर्च केल्या विकेट पासून तर नक्कीच वंचित राहिला परंतु अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली 57 धावांचा टार्गेट समोर ठेवला गेलाय ते म्हणजे साई छरणाला संघासमोर आपण पाहू शकता या दुपारच्या सत्रामध्ये मॅच आपण पाहतोय एका बाजूला साई छरणाला संघ पाहायला मिळतोय 57 धावांचा पाठला करत असताना तर दुसऱ्या बाजूला विपक्ष संघ पाहायला मिळतोय गोखिवरे पहिल्या षटकाचा खेळ झालाय तीन धाव्या फलकरते आपण पाहू शकतायत साई छरणाला संघाच्या प्रथम फलंदाजी करत 57 धावांचा पाठला करत असताना पाटील किचन इन करून मात्र गोलंदाजी करण्यासाठी सज्ज झालाय राहुल गोलंदाजी मार्क वरती आपण पाहू शकतोय स्ट्राइक इन वरती फलंदाज प्रशांत घरत आतापर्यंत शांत पाहायला मिळतोय शांत जरी असला तरी संत नाहीये दोन चेंडू फेस केल्यात दोन धावा त्याच्या बॅटमध्ये पाहायला मिळाले दुसऱ्या बाजूला जयेश चार चेंडू फेस केल्यात एक धाव त्याच्या बॅटमध्ये पाहायला मिळाले यावेळेला मात्र ऑफ ड्राइव्ह करत असताना चेंडू निघून जातोय लॉंग ऑफ मध्ये लॉंग ऑफच्या क्षेत्र पुढे सरसावला जातोय तत्पूर्वी फंबलिंग होत असताना आणि एका धावीवरच मात्र समाधान व्यक्त करत असताना हे दोन्ही फलंदाज आपण पाहू शकता एकापासून प्रशांत करत नॉन स्ट्राइकिंगवरती स्ट्राइकिंगवरती जयेश खूप मोठं दारुमदार असणार आहे या दोन फलंदाजांवरती कारण 57 धावांचं टार्गेट समोर ठेवलं गेलंय आतापर्यंत अप्रतिम गोलंदाजी केले संतोषने दुसऱ्या बाजूला राहुल पहिल्या चेंडूचा खेळ झाला मैदानाच्या आतमध्ये दुसरं षटक प्रगतीपथावरती पाहायला मिळते धावांची गतीचं पाहिलं तर चार धावा फलकारती पाहायला मिळत आहेत साई छरणाला संघाच्या 57 धावांचा पाठला करत असताना लेफ्ट हँड राईट हँड कॉम्बिनेशन या दोन फलंदाजांमध्ये ऍज ओपनर म्हणून आपण पाहू शकतोय जयेश आणि प्रशांत गरत गोलंदाज गोलंदाजी मार्क वरती सज्ज होईल स्ट्राइक एंड वरती फलंदाज पाहायला मिळतोय जयेश एक लेफ्ट हँड फलंदाज पाहायला मिळतोय खेळण्याचा प्रयत्न केला होता चेंडू आणि फळीचा संपर्क पाहायला मिळत नाहीये आणि पंचांचं बोट या ठिकाणी आकाशाकडे जात असताना आणि जयेश एक बिग विकेट गॉन नाव दोन चेंडूंचा खेळ झालाय दुसरे षटक प्रगतीपथावरती पाहायला मिळते धावसंख्या फलकावरती चार या आकड्यावरती आपण पाहू शकताय पहिल्या विकेट या ठिकाणी जात असताना जयेशच्या रूपामध्ये नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये ऍट नंबर 3 वरती आपण पाहू शकताय विकास आता मात्र जबाबदारी स्वीकारी लागणार आहे प्रशांत गरतला एक हार्ट हिट फलंदाज आहे अनुभवी खेळाडू पाहायला मिळतोय टॅलेंटेड प्लेअर आहे परंतु टॅलेंट मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल का प्रशांत गरतच्या माध्यमातून निगाई असणार आहेत सर्व आमच्या लाडके मायबाप प्रेक्षक राजांची प्रशांत गरत वरती दुसऱ्या बाजूला स्ट्राइक इनवरती विकास नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय ऑन साइडला फटका तर चांगला आहे स्ट्रेट ड्राईव्हच्या माध्यमातून इन टू दी गॅप मध्ये चेंडू क्लिअर होत असताना चार धावांकरिता गुड शॉट चौकार तीन चेंडूंचा खेळ झाला मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या फलकावरती पाहायला मिळते आठ आकडे होते आपण पाहू शकतायत 8 रन स्कोरकार्डवरती लागल्या जात आहेत विकासच्या बॅटमधून चौकार येत असताना 57 धावांचा पाठला करत असताना आता मात्र जबाबदारी स्वीकारावी लागणार आहे या दोन्ही फलंदाजांना ज्या प्रकारे मागच्या काही चेंडूंवरती खेळ मात्र दर्शवला गेलाय तो म्हणजेच या फलंदाजांनी तीन चेंडूंचा खेळ झालाय दुसरं षटक प्रगतीपथावरती पाहू शकतायत गोलंदाज गोलंदाजी मार्क वरती सज्ज होईल राहुल यावेळेला स्कूपचा फटका खेळण्याचा प्रयत्न केला होता चेंडू आणि फळीचा संपर्क पाहायला मिळत नाहीये डॉट बॉलने सांगतो असताना निधव चेंडू या ठिकाणी आपण पाहू शकतो मैदानाच्या आतमध्ये ज्या प्रकारे संतोषने गोलंदाजी केली होती तीनच धावा खर्च केल्या होत्या त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून चालत असताना राहुल ज्या प्रकारे गोलंदाजी केली एक चौकार नक्कीच आलाय परंतु एक विकेट सुद्धा अचीव्ह केलाय जयेशच्या रूपामध्ये एक महत्वाचा फलंदाज मात्र बाद केलाय तो म्हणजेच राहुलने ओर द विकेटने फटका खेळला जातोय ऑफ साईडला इन साईड आउटचा फटका पाहायला मिळतोय कव्हर मध्ये चेंडू निघून जातोय फेकेपर्यंत मात्र दोन धावा परिपूर्ण करत असताना
गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहू शकतात. या दोन धावा कंप्लीट केल्या जातात. या दुहेरीने धावसंख जाऊन पोहोचते फलकावरती 10 या आकड्यावरती. 10 रन स्कोर करती लागल्या जातात. 5 चेंडूंचा खेळ झालाय. दुसरं षटक प्रगतीपथावरती आपण पाहू शकतो. शेवटच्या चेंडूचा खेळ शिल्लक असणार आहे. मैदानाच्या आतमध्ये राहुल गोंदाजी मार्क वरती सज्ज होईल ओर द विकेटने. ऑफसाईडला कट करत असताना इन टू द गॅप मध्ये फटका चांगलाय. गॅप शोधलाय. चेंडू मात्र निघून जात असताना थर्ड मॅनच्या दिशेने 4 धावांकरिता गुड शॉट चौकार. थँक्यू डीजे. आदरणीय सन्माननीय गंगाराम भोईर साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. मुख्य मंचावरती आपण पाहू शकतायत. आणि त्याचबरोबर मात्र कॅश प्राईज या ठिकाणी येत असताना आमच्या लाडक्या मायबाप प्रेक्षकांसाठी सुवर्ण संधी या ठिकाणी आपण पाहू शकतायत. जर सीमारेषा बाहेर चेंडू निघून जातोय आणि झेल जर मात्र पकडला तर 100 रुपयांचा कॅश प्राईज त्या प्रेक्षकाला असेल. आदरणीय सन्माननीय गंगाराम भोईर साहेबांकडून आपण पाहतोय. 2 षटकांचा विक्रेतीने खेळ झाला. मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या फलकावरती 14 या आकड्यावरती आपण पाहू शकतायत. 57 धावांचा पाठला करत असताना साईज चारणाला संघ पाहू शकतात. तोपर्यंत 1 विकेट तर नक्कीच केलाय प्रशांत करत आणि दुसऱ्या बाजूला विकास एक मोठी पार्टनरशिप मात्र या ठिकाणी बिल्ड करत असताना संतोष जाधव गोंदाजी मार्कवरती पुणे एकदा सज्ज झालाय. वैयक्तिक दुसरा स्पेल घेऊन आणि सांघिक तिसरा षटक घेऊन सज्ज झाले गोंदाजी मार्कवरती आपण पाहू शकतात. कॅमेरामॅन इन कडून स्ट्रायकिंगवरती प्रशांत करत आणि येणारे चेंडू आहे 24 आणि 24 चेंडू मागे 43 धावांच लक्ष समोर पाहायला मिळते. 57 धावांचा पाठला करत असताना आतापर्यंत लय पकडले ते म्हणजेच ट्रॅकवरती आणले ते म्हणजेच विकासने ज्या प्रकारे फलंदाज केले विकासने 2 चौकार त्याच्या बॅटमध्ये त्याच्या इनिंगमध्ये आपण पाहू शकताय. संतोष गोंदाजी मार्क होती एक मोठा रनअप मात्र पाहायला मिळतोय. पहिले षटक जेव्हा हाताळलं होतं तेव्हा 3 धावा खर्च केल्या होत्या. धावांवरती अंकुश लावून ठेवला होता. तर पुनश्च एकदा गोंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. स्ट्रायकिंगवरती फलंदाज पाहायला मिळतोय प्रशांत करत. ऑन साईडला पुलचा फटका पाहायला मिळतोय आणि डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमारेषा पलीकडे फॅबुलस स्ट्रोक 6 धावा षटकार. थँक यू डीजे. पहिले चेंडूवरती मात्र स्वॅक्सचे स्वागत केले संतोषचं षटकाराने आपण पाहू शकतात. प्रशांत गरजच्या बॅटमधन षटकार येतोय आणि धावसंख जाऊन पोहोचते फलकावरती 20 या आकड्यावरती. 20 रन स्कोरकार्डवरती लागल्या जात आहेत. साई छाणाला संघाचे आपण पाहू शकतात. 23 चेंडू आणि 37 धावांची गरज हे सामन्याचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. अमरदीप प्रेझेंट अमरदीप चॅम्पियन्स ट्रॉफी 2022 आजचा 4th दिवस आपण पाहू शकतात. एक मानाची आणि सन्मानाची स्पर्धा अनुभवायला मिळते. खेळण्याचा प्रयत्न केला होता. वेगवान चेंडू या ठिकाणी आपण पाहू शकतोय. चांगलं परिवर्तन केलं गेलं षटकार आल्यानंतर आपण कुठे चुकतोय हे मात्र दर्शवून देत असताना संतोष आपण पाहू शकतोय. आणि मात्र लाईन एन लेंथमध्ये सुधारणा केली. जर मित्रांनो तुम्हाला स्वतःची सावली निर्माण करायची असेल ना तर ऊन हे जलावंच लागतं आणि कष्ट हे घ्यावेच लागणार आहेत. या ठिकाणी सर्व खेळाडूंना मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. संतोष गोंदाजी मार्कवरती ओव्हर द विकेटने सज्ज होत असताना खेळण्याचा प्रयत्न केलाय. चेंडू आणि फुडीचा संपर्क पाहायला मिळत नाहीये. डॉट म्हणून सांगतो असताना निधव चेंडू या ठिकाणी आपण पाहू शकताय. 3 चेंडूंचा एकंदरीत खेळ झालाय. तिसरं षटक प्रगतीपथावरती आपण पाहू शकताय. चांगलं इम्प्रोव्हायझेशन केलं गेलंय संतोषच्या माध्यमातून कारण पहिल्या चेंडूवरती षटकार आला होता परंतु त्यानंतर मात्र थांबवलं गेलंय फलंदाजाला. 2 सलग निधव चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतायत. यावेळेला मात्र रिव्हर्स अटेंड केलाय. व्हॉट अ शॉट इज दॅट. चेंडू निघून जातोय 1 बाउन्सने 4 धावांकरिता गुड शॉट.
थैंक यू ढिसे। चार चेंडूं से खेल झाला तीसरा षटक प्रगतिपथावरती आपण पाहू शकतो। धावसंख्या जाऊन पोहोचते फलकावरती 24-24 रन स्कोर करती लागले सत साई छरणाला संघाचा संतोष ओवर द विकेट ने यावेळा चांगला चेंडू या ठिकाणी आपण पाहू शकता आहेत आणि डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केलाय परंतु या ठिकाणी कव्हरला कोणी नव्हता आणि दोन धावा मात्र परिपूर्ण केल्या जात आहेत। गुड रनिंग बिटवीन द विकेट आपण पाहू शकता या दोन फलंदाजांमध्ये एका बाजूला जयेश विकास आणि प्रशांत दोन धावा परिपूर्ण केल्या जात आहेत। धावसंख्या जाऊन पोहोचते फलकावरती 26-26 रन स्कोर करती लागल्या जात आहेत। पाच चेंडूंचा खेळ झालाय आणि तिसरा षटक प्रगतिपथावरती आपण पाहू शकता शेवटच्या चेंडूचा खेळ शिल्लक आहे। या षटकामध्ये आतापर्यंत महागड साध्य होत असताना संतोष आतापर्यंत 12 धावा 5 चेंडू मागे पाहायला मिळत आहेत। खेळण्याचा प्रयत्न केला होता पूर्णपणे बीट केला फलंदाजाला डॉट बॉलने सांगता झालंय। निर्धाव चेंडू या ठिकाणी आपण पाहू शकता तीन षटकांचा योग्यतेने खेळ झालाय। धावसंख्या फलकावरती पाहायला मिळते 26-26 रन स्कोर करती लागल्या जात आहेत। या एक छोटी शिवसेना घेऊयात जाऊयात आपण संगीत कक्षामध्ये। शुक्रिया शुक्रिया डीजे, वेलकम बैक एक बार फिर सभी दर्शकों का और खिलाड़ी का स्वागत है। आप देख रहे हैं अमरदीप चैंपियन ट्रॉफी 2022 मुकाबला चल रहा है। साई चा अरनाला बनाम गोक्यूरे, इसके बाद में खुशी इलेवन धानी और एक्वीरा के बीच मुकाबला है, लेकिन फिलहाल ये मुकाबला बिल्कुल रोचक बनता हुआ। प्रशांत थोड़ा सा संघर्ष करते हुए मैदान के अंदर वो बल्लेबाजी कर रहे हैं। तीन गेंदे बिंदी गेंदे खेल चुके हैं, एक तरफ विकास के ऊपर निगाहें हैं, बहुत अच्छी पारी वो अपने टीम के लिए खेल रहे हैं। अरनाले के लिए जीतने के लक्ष्य बिल्कुल 57 रनों का, अभी आपके पास 18 गेंदे शेष है और यह समीकरण की तरफ आपको लेके जाऊंगा। जिस तरह से देखे 31 रनों की जरूरत है। कम बॉक्स में हमारे साथ जुड़ चुके हैं तुकाराम मांगेला, इससे पहले हार्दिक की आवाज आपने सुनी है, शुक्रिया हार्दिक। और 18 गेंदे 31 वाला मैच है और एक तरफ प्रशांत घर जैसे बल्लेबाज मैदान के अंदर डटे हुए हैं, तो ये क्या एक मेरे हिसाब से वो बड़ा बैटल हो जाएगा, एक अच्छा एक बार फिर अच्छी जंग मैदान के अंदर होगी, क्या लग रहा है आपको? बिल्कुल, पुनः एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मैदानावरती। आणि दोन असे संघ आमने-सामने आहेत ना, म्हणजे गेल्या वर्षीचा पण आमदार चषकातला तर विनर बघितला तो अरणाचा संघ आहे, तर गेल्या वर्षीचा आपण वसईच्या पट्ट्यामधला सर्वोत्तम संघ ठरलेला होता तो गोकुरीचा संघ आमने-सामने आहेत। म्हणजे जसं तुम्ही नेहमीच वर्णन करता ना, दोन्ही सर्वोत्तम वर्षे सर्वोत्तमची ही लढाई आहे। प्रशांत घरात स्ट्रगल जरूर करतोय पण क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे, त्याला शांत ठेवलेलं आहे। शेवटचे 18 चेंडू मध्ये जर शांत ठेवला गोकुरी टीम थोडीशी अप्पर हँडला जाईल। पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात आहे, तुमच्या दिशेने येतोय 18-31 चा हा सामना। राहुल अपने बॉलिंग मार पर फिलहाल तयार है गेंदबाजी करने के लिए। प्रभु गेंदबाज के तौर पर राहुल को मौका मिलता है गेंदबाजी करने के लिए। इस ओवर की बात करें तो स्ट्राइकर इन पर बल्लेबाज विकास, इनके ऊपर निगाह रहेगी, अच्छी पारी खेल रहे अपने टीम के लिए। टपकाने के बाद उछालता बैकवर्ड चले गए, बहुत खूबसूरती के साथ गेंद को खेल दिया डीप मिड विकेट बॉडी लाइन की तरफ, अच्छा स्ट्रोक, एफर्टलेस शॉट था बल्लेबाज का। विकास सकास शानदार प्रदर्शन। थैंक यू नक्कीच, तुम्ही जसं उल्लेख केला झकास, आणि सकाळपासून एक चित्र आपण बघतोय, ज्या खेळाडूचा आपण उल्लेख करतोय ना पण दुसराच खेळाडू बाजी मारून जातोय, म्हणजे जसा परीक्षेमध्ये अभ्यास एका विषयाचा करतोय आणि परीक्षेमध्ये पेपर मध्ये दुसरे प्रश्न येतात, तसं काय दिवसभरामध्ये घडते। आग्याकर खेळते, हेलिकॉप्टर खेळते हुए खिलाड़ी यहां मौजूद है, बढ़िया फील्डिंग, बहुत बेहतरीन फील्डिंग का मुजाहरा किया गया। एक रन का इजाफा, सिंगल के साथ स्कोर आगे बढ़ता हुआ स्कोर जा पहुंचा है कुल मिलाकर 33 पर। ओवर की बात करें तो चौथे ओवर का खेल है और देखिए क्या हुआ था, थोड़ा सा हटकर खेलने का प्रयास किया गया था, फॉलो किया गया गेंदबाज की तरफ से, गेंद को खेल दिया था लॉक ऑन क्षेत्र में। ओवर की बात करें तो फिलहाल ये बहुत ही महत्वपूर्ण ओवर। ओहो बैकफुट पर क्या कमाल का स्ट्रोक है, प्रशांत को आप कितना शांत रखेंगे, गेंद बिल्कुल बाउंड्री लाइन के बाहर जाते भी 6 रनों के लिए ब्यूटीफुल शॉट। ये
थैंक यू म्हणून मी म्हटलं होतं ना अगोदर की प्रशांतची बॅट शांत आहे, परंतु कुठपर्यंत शांत राहणार? हा मोठा फटका येतोय प्रशांतच्या बॅटमधनं. पायावरती चेंडू आदळलाय पंचांचं बोटीवर, विकेट एक मेरी एक तेरी ही वाली कहाणी, और बीच में विकेट गिरी आहे. महत्वाचे विकेट्स प्रशांतचे विकेट झाले. संगीतला ऐकूया आणि पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने येऊया. 14 गेंदों का खेल, 6-18 रनों की जरूरत है. बीच मैदान पर एक बार जो घमासान चल रहा था, वो उस कहान में प्लीज प्रशांत बैक टू द पवेलियन चले गए. विकेट बहुत ही महत्वपूर्ण है. थैंक यू डीजे. या स्पर्धेच्या माध्यमातून अगदी कडक ऊन आपण आता पाहतोय आजच्या दिवसभरामध्ये, परंतु जाजाबाईला तुम्हाला तहान लागेल, प्रकाश भोईर यांची आठवण तुम्हाला येईल. प्रकाश भोईर यांच्या माध्यमातून अगदी गारगार थंडगार पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांचे मनापासून हार्दिक स्वागत. व्यासपीठावरती आपण दाखल झालेला आहात सर, आपलं स्वागत आहे. फिलहाल आपके पास देखे 14 गेंदे हैं, जीतने के लिए 18 रनों की जरूरत. आणि ही संपूर्ण स्पर्धा आयोजन नियोजन करताना भरपूर लोकांनी सहकार्य केलेलं आहे. जसं म्हणतात ना की थेंबा थेंबाने तलाव सजतो, तसा हाताने कार्यक्रम फुलतो. म्हणून जे जे कोणी आहेत ना या कार्यक्रमाचे शिल्पकार, त्यांचे मानलेच पाहिजे मनापासून आभार. कारण त्यांच्याशिवाय एखादी स्पर्धा आयोजन नियोजन करता करता तिथं शक्य नसतं. पण विकेट फॅक्टर आलाय, विकेट आलाय, कहाणीमध्ये ट्विस्ट आलाय, सिरियलमध्ये भरपूर वेळा येतोय, या मॅचमध्ये आलाय, तो ट्विस्ट कोणाच्या बाजूला येतोय, टर्न अँड ट्विस्ट आपण अनुभवणार आहात का? विघ्नेश आलाय, नवीन फलंदाज स्ट्राईक एंडला सज्ज होतोय. प्रमुख गेंदबाज के तौर पर राहुल गेंदबाजी कर रहे हैं, स्ट्राइक एंड पर बल्लेबाज तैयार विघ्नेश. ये बहुत ही जबरदस्त मुकाबला मैदान के अंदर. इस गेंद को कला के साथ मोड़ दिया, कलात्मक क्रिकेट गेंद छोड़ने की तरफ जाते हुए खिलाड़ी यहाँ मौजूद है. जब तक कि गेंद को फील करते थ्रो करते तब तक दोनों बल्लेबाजों ने एक रन मुकम्मल किया है. इसी सिंगल के साथ स्कोर थोड़ा सा आगे बढ़ता हुआ 42 विकेट के नुकसान पर है. 13 गेंदों का खेल है, 17 रनों की जरूरत है. आकाश में मुझे काले घने बादल दिखाई नहीं दे रहे, सफेद बादल है, लेकिन एक बार फिर देखे मैदान के ऊपर अगर देखे तो एक संकट के बादल मंडराते हुए. 17 रनों की जरूरत है, जो कह रहा था 17 है तो खतरा भी है. बिल्कुल बिल्कुल, आणि 13 है तो फेरा ही है. तो फेरा कोण चुकवतोय आणि फेऱ्यामध्ये कोण सापडतोय तेही बघणं फार गरजेचं आहे. कारण हे दोन्ही आकडे, म्हणजे आपण थोडंसा सायकोलॉजीच्या जरा दृष्टीने विचार केला तर दोन्ही आकडे आपल्याला थोडंसं अशुभ आपण म्हणतो, 13-17 आकडा, पण हा आकडा आलाय. थँक्यू डीजे. आणि मध्ये थोडासा वेळ गेलेला आमच्या इसकेचा डीजेवरती सुमधूर संगीत सुद्धा आपण अनुभवतात. 13 चेंडू 17 धावांची आवश्यकता, मध्ये थोडासा वेळही गेलाय, थोडासा टाइमही गेलाय. नेहमी म्हणतात ना की समय हर समय को बदल देत आहे, बस समय को थोडा समयचा जे वेळ गेलाय तो वेळ कोणासाठी आहे ते या चेंडूवरती नक्कीच दिसून येईल. सुरेख फटका इन साइड आउटचा एक क्लास कव्हरच्या डोक्यावर जबरदस्त षटकार. थँक्यू डीजे. आणि काय गाणे लावले, बडा मजा आया. एक बार फिर मैदान के अंदर बिल्कुल रोचक मुकाबला चल रहा है और कांटे की टक्कर चल रही है. 12 गेंदों में 11 रनों की जरूरत है. सही वक्त पर बल्ला बोला और इसके लिए कि एक बार फिर देखिए मैच में पलटवार आता हुआ. प्रशांत को शांत रखा गया था, एक तरफ विकास कमाल का प्रदर्शन कर रहे. आपने सही कहा, म्हणजे ज्यावेळेला आपण परीक्षेला जातो तेव्हा गणिताचा अभ्यास करून जातो, पण तिथे जर समजा मराठीचा पेपर आला तर आपण गडबडतो. कारण 3-4 दिवस किंवा महिनाभर 2 वर्षभर त्या पेपरचा आपण अभ्यास केलेला असतो. आपण पेपर प्रशांतच्या पेपरचा अभ्यास केला, परंतु मैदानामध्ये विकास हा जो अवघड प्रश्न होता तो तुमच्यासाठी आता धोकादायक ठरतोय. अर्थात हा पेपर सोडवताना मुश्किल होते गोलंदाजाला, अप्रतिम बॅटिंग, त्यानं मात्र हा पेपर सोपा केलाय. या मॅचमध्ये झकास कामगिरी केली विकासनं, 12 चेंडूमध्ये 11 धावांची आवश्यकता. नक्कीच झकास कामगिरी केलेली आहे आणि बऱ्याच वेळेला एका पण चर्चा सुद्धा केली होती, ज्यावेळेला सचिन तेंडुलकर वीरेंद्र सेहवागचा उल्लेख केला होता. 12 चेंडू आणि इथून 12 चेंडूमध्ये 11 धावांची आवश्यकता आहे. इथून 2 षटकांचा खेळ अजूनही शिल्लक आहे. त्यावेळेला ती जोडी सुद्धा असायची, म्हणजे सचिनवरचा दबाव सेहवागच्या खेळीने कमी व्हायचा, सेहवागच्या आक्रमणामध्ये सचिनवरचा दबाव कमी व्हायचा. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता विघ्नेशचा, सरळ चेंडू जातोय लॉंग ऑन डिसिजनमध्ये, थोडासा फंबल
आणि दोन धाव आणि संपूर्ण पट्ट्यामध्ये बघितलं गेल्या वर्षीचा हंगाम साई चारणाऱ्याने गाजवला होता. याच पट्ट्यातली विरातांच्या मैदानावरची मोठी स्पर्धा याच संघाने गाजवलेली होती. तोच आपला खेळ याही सामन्यामध्ये चालू ठेवत आहेत साईच्या अर्नाळा. मनोज गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा सज्ज आहे. या बला चांगला फटका परंतु क्षेत्रक्षक आहे. गेंद और बल्ले के बीच छिड़ी है जंग. चढ़ा है क्रिकेट का रंग, रंग में भंग होता हुआ. अब मैच ऑन है, मजा आएगा मुकाबले में. तुकाराम सर, निश्चितच प्रशांत बद्दल चर्चा होते गेल्या मोसमामध्ये. अगदी अंडरआर्म क्रिकेट ते टेनिस क्रिकेट हा जो त्याचा प्रभास राहिला आहे तो अत्यंत अप्रतिम राहिला आहे. म्हणजे सुप्रीम चषकामध्ये केलेले खेळ असेल, चॅम्पियन ट्रॉफीमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती आपण पाहिलं प्रशांत, तर एक वेगळा खेळाडू. परंतु विकासवरती आपण बघितलं तर तितकासा प्रकाश होत नाही आहे, परंतु हा खेळाडू देखील या इनिंगच्या माध्यमातून प्रकाश होतामध्ये येते. क्वालिटी क्रिकेट त्याने खेळलेला आहे या मॅचमध्ये. परंतु दुसऱ्या बाजूला, नाण्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊया. इथे आता 10-9 धावा, याचा अर्थ सामना रंगतदार आहे, रोमर्षक आहे, यात काही शंका नाही. बिलकुल बिलकुल. आणि जसं तुम्ही उल्लेख केला, रंगामध्ये भंग झालाय, विघ्नेशच्या रूपाने एक विकेट प्राप्त केला आहे, तिथून सामन्यामध्ये थोडी का ना होईना अंधुकशी आशा. जसं वर्तन आशेवरती सर्व काही अवलंबून असतं. उम्मीद पे दुनिया टिकी आहे. इथून आपण विजय होऊ शकतो, इथून आपण सामना जिंकू शकतो, इथूनही सामन्यामध्ये पडदे होऊ शकतो. हा आत्मविश्वास, इथे आत्मविश्वास फार महत्वाचा आहे. तुम्ही विकासचा उल्लेख केला, लाईमलाईट नसेल, प्रकाश जोत नसेल, कदाचित हा अनसंग हिरो असेल अर्नाळा टीमचा, कारण लाईमलाईट पूर्णपणे प्रशांत घरातवरती होता आणि विकासने मात्र वी फॅक्टर, वी फॉर विक्ट्री, वी फॉर विकास, इथे विक्ट्रीच्या दिशेने घेऊन जाईल का की हा विकेट पुन्हा एकदा जी आशा निर्माण झाली थोडीशी अंधुकशी, ती गोकिवरी टीमला फायदेशीर ठरेल. निश्चित विजय आणि पराभव यांच्यामध्ये जुगलबंदी आता मैदानामध्ये पाहतोय. डावखुरा फलंदाज अमित सज्ज होतोय गोलंदाजी मार्कवरती. मनोज, तर मैदानावरती आपण विकास सारखा खेळाडू, अत्यंत महत्वाचा खेळाडू, त्याला सूर सापडलेला आहे. क्रिकेटच्या या खेळामध्ये बॅट्समनला सूर सापडणं फार गरजेचं असतं. डावखुरा शरीरदार फलंदाज अमित थोडा वाट बघतो आहे. क्षेत्रक्षण जर बघितलं तर इथे आता एक थर्ड मॅनमध्ये क्षेत्रक्षक आहे, पॉईंटमध्ये क्षेत्रक्षक आहे. उलटा चेंडू होता, या चेंडूवरती खरं तर तुटून पडायला हवं होतं, तसं काही घडलेलं नाही आहे. जीवनात दोन गोष्टी कधी वाया घालवायच्या नसतात, एक अन्नाचा कण, दुसरा आनंदाचा क्षण. क्रिकेटमध्ये फुलटा चेंडू होतो कारण सर्व कधीच वाया घालवायचा नसतो. नवीन बॅट्समन अमितनं तो वाया घालवला आहे. बिलकुल, जो फुलटा चेंडूचा त्याने पुरेपूर समाचार घ्यायला होता तो थोडासा मिस करतोय अमित. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, इन टू द गॅप आहे चेंडू, हातात निसटलाय निसटलाय. क्षेत्रक्षण होताना दोन धावा आणि फुलटोच्या वेळेला अशा पद्धतीने मिस करतोय ना, ती आठवण होते. म्हणजे एखाद्या छोट्या मुलाला आईस्क्रीम द्यावी आणि तो तोंडाला लावण्याच्या अगोदर कांडी हातामध्ये राहते ना, आईस्क्रीम खाली गळते, असंही बऱ्याच वेळेला बघितलेलं आहे. तसा तो फुलटोच मिस केलाय. धावफलकावरती नजर टाकूया. बिल्कुल, स्पर्धा करते कि तो रोचक मुकाबला मैदान के अंदर चल रहा है. ऑफ्टम के बाहर वाली गेंद को बहुत खूबसूरती के साथ डीप स्ट्राइक कवर क्षेत्र में खेल दिया था बल्लेबाज ने. और देखिए यहाँ जो फील्डिंग हुई है, बिल्कुल बढ़िया फील्डिंग का मुजाहरा, शानदार फील्डिंग, उच्च कोटि की फील्डिंग बॉडी लाइन पर. और एक बार फिर गेंद बाहरी किनारा लेते हुए चले गए, भाग्य का साथ मिलता हुआ गेंद बॉडी लाइन की तरफ ट्रैवल, 4 रन मिलेंगे, प्रेशर रिलीज. शुक्रिया डीजे. 7 गेंदों का खेल, जैसे 3 रनों की जरूरत है. मैं अर्नाळा के सारे खिलाड़ियों के लिए विनती करूंगा, डगआउट में बैठे प्लीज, डगआउट में बैठे. तो करम सर, इस मुकाबले में नसीब का साथ भी होना बहुत जरूरी, खास करके क्रिकेट में 5% तो एक बार फिर वो भाग्य का साथ मिलना चाहिए. भाग्य का साथ मिला, मैच में पलटवार नहीं, म्हणजे मेहनत फार महत्त्वाची असते पण नशिबाचा 1% का ना होईना, तुम्हाला मिळायलाच हवा तर मात्र यशस्वी होणार तोच साथ मिळते. फुलर लँड डिलिव्हरी ऑफसाईडच्या दिशेनं ड्राईव्ह करतोय चेंडूला, स्वीपर कवर बनणं, क्षेत्रक्षक वेगाने आला आहे दुसऱ्या धावेचा प्रयत्न होताना. सुंदर क्षेत्रक्षण, तितकीच अचूक चेंडू फेक केली जाते. शेवटच्या 6 चेंडूचा खेळ शिल्लक, 6 चेंडूमध्ये इथून 2 धावा करायची आहेत त्या हरियाणाच्या संघाला. रिकवरी रेट बिल्कुल थोड़ा सा नीचे आता था क्योंकि पिछले ओवर में रन जरूर आए, इवेंट बिल ओवर रहा है. 55-3 विकेट के नुकसान पर 57 रनों की जरूरत है. आपके पास 6 गेंदे हैं, 2 रनों की जरूरत.
मी मला वाटतं 2016 दरम्यान निश्चितच पप्पू रामगुडे गोलंदाजी करत होता, समोरून जर बघितलं तर राहुल जोगाड्या गोलंदाजी करत होता. 6 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता होती आणि तुकाराम सर तो सामना अक्षरशः शेवटच्या चेंडूपर्यंत गेला. सत्यनारायण कुपरीच्या बाबतीत देखील आपण बघितलं होतं तर त्यांना देखील 4 धावांची आवश्यकता होती आणि अशा प्रकारचे काही सामने असतात जिथे बँक बॅलन्स जास्त नसतो आणि अशा वेळेला गोलंदाज खूप चांगली कामगिरी करतात. या वेळेला शोल्डर डाऊन व्हायला नको आहेत निश्चितच गोकिवरे संघाचे. मॅच कधीही फिरू शकतो, क्रिकेटचा खेळ जिथे अनिश्चितता ठासून भरलेली आहे. बिलकुल, आणि तुम्ही जसा उल्लेख केला क्रिकेटचा खेळ आणि वेळ कधी बदलेले सांगता येणार नाही, तर तसं बऱ्याच वेळेला घडलेलं आहे. परंतु तुम्ही अजून एका गोष्टीचा उल्लेख केला, खांदे झुकायला नको. तुमची बॉडी लँग्वेज, तुम्ही शरीर, तुमची देहष्टी, तुम्ही काय विचाराने मध्ये येतात ते बघणं सुद्धा. म्हणून एका गोष्टीचं मला आश्चर्य वाटलं, ज्यावेळेला बॉल टू बॉल सामना चालू होता त्यावेळेचं ते तुम्ही क्षेत्ररक्षण आता बघतोय आपण जे पूर्णपणे सर्कलमध्ये लावलेलं आहे, याची सुरुवात गेल्या षटकामध्ये करायची होती. बऱ्याच वेळेला घडतं, कारण जो फ्लाइंग शिपच्या दिशेनं झेल टिपायला होता तो जो चौकार गेला. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या छोट्या छोट्या गोष्टी ज्या क्रिकेटमध्ये फार महत्वाच्या असतात त्या ज्यावेळेला निघून जातात कदाचित त्यावेळेला आपण विचार करतो. पण जसं म्हणतात ना, अपस्ताय होय क्या जब चिडिया चुक गई खेत, तसं काहीच घडलंय का? पुन्हा एकदा 6-2 मध्ये हिरो गोलंदाज बनेल का, एक मॅजिकल ओव्हर हा हाताळेल का, हा प्रश्न आहे. बिलकुल, एव्हरी लिटिल थिंग काउंट इन क्राइसिस. संकट के समय में हर छोटी चीज जो है ना वो काउंट हो जाती है. बिल्कुल यहाँ काउंट होने वाली है और हीरो बनने का मौका बिल्कुल खास करके गेंदबाज के पास भी है. 6 गेंदों में 2 चाहिए. इस ओवर की पहली गेंद टप्पा खाने के बाद उछाल लेते हुए गेंद को एक बार फिर खेल दिया बाउंड्री लाइन की तरफ. पहली गेंद पर विकेट. क्रिकेट डोंट थ्रो योर विकेट. आपको विकेट नहीं खोना था लेकिन यहां संयम को खोया और मैच ऑन है. टीवी ऑन रखिए. मुंबई से आया मेरा दोस्त. पहिल्याच चेंडू वरती इथे मात्र स्टनिंग स्टार्ट होते. तुकाराम सर पहिलाच गडी बाद केला इथे. आता राकेशनं मॅच मध्ये जान टाकलेले, मैदानामध्ये चर्चा होते. फिलहाल मैदान के अंदर वो चर्चा हो रही, यहां भी चर्चा होगी. 6 गेंदे 2 रनों की जरूरत थी, 5 गेंदे और 2 रनों की जरूरत है. आणि बऱ्याच वेळा असं घडतं क्रिकेटमध्ये की एक फॅन्सी शॉट करून फिनिश, गेम फिनिश करण्याचा प्रयत्न केला अमितनं आणि इथे पुन्हा एकदा मॅच मध्ये टर्न अँड ट्विस्ट आलेला आहे. बघा, तुम्ही एक उल्लेख केला होता की मॅच ऑन आहे. मॅचच ऑन नाही आहे, जमानाच ऑनलाईनचा आहे. बघा, जमानाच ऑनलाईनचा आहे. जो तो ऑनलाईन आहे, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवरती ऑनलाईन आहे, हा सामनाही ऑनलाईन आहे. तर कुठेही जाऊ नका, कारण 5 चेंडू 2 धावांची गरज आहे. फार सामना रंगतोय. और अच्छी गेंद, बहुत अच्छी गेंद और बिल्डिंग बहुत ही बढ़िया रही है बाउंड्री लाइन पर. 54 विकेट के नुकसान पर नए बल्लेबाज मैदान के अंदर आए. डेलमॉन स्ट्राइक रन पर बल्लेबाजी करने के लिए वो तैयार. गेंदबाजी करने के लिए राकेश. अच्छी गेंद, बहुत बढ़िया तरीके से ऑन साइड की तरफ खेल दिया, कला के साथ मोड़ दिया था. 1 रन का इजाफा और इसी सिंगल के साथ अब दूसरी एंड की तरफ जाते हुए बल्लेबाज डेलमॉन. सत्यनारायण कोपरी के जो खिलाड़ी बिल्कुल यहां बैठे हुए आखिर तक यहां रहेंगे. आज इनको और एक मुकाबला खेलना है. अब आपके पास 4 गेंदे हैं, 1 रन की जरूरत है. जिंदगी बदलने के लिए लड़ना पड़ता है, उसी तरह से एक बार फिर देखें मैच को बदलने के लिए लड़ने की जरूरत है. स्ट्राइकर इन पर बल्लेबाज तैयार बल्लेबाजी करने के लिए. विकास ऑन स्ट्राइक, आंखें जम चुकी है, घेरा बनाया हुआ है आणि म्हणतात ना मागे टपला यष्टीरक्षक पुढे उभा गोलंदाज, आजूबाजूला उभे क्षेत्ररक्षक, उधळण्या तुझा डाव ते तुला कधीच देणार नाही भाव. या साऱ्यांना चकवशील तरच तुला मिळेल धाव. इथे बघा, यावेळेला चकवलंय आणि त्यानंतर अप्रतिम क्रिकेट म्हणजे आक्रमकता योग्य वेळी दाखवली आणि आता नजाकत दाखवत असताना अत्यंत बुद्धीनं खेळलेलं क्रिकेट आपण विकासकडनं पाहिलं. विकास झकास, आउटस्टँडिंग बॅटिंग. या सामन्याचा हिरो अर्थ पाहूया आपण. मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार कुणाला दिला जाईल? अमरदीप क्रीडा मंडळ जरसार आयोजित अमरदीप चॅम्पियन ट्रॉफी 2022. साठ धाबा 4 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये येतात, आता पूर्ण झालेले आहेत. जिंकण्यासाठी 57 धाबांचं आव्हान होतं.
मी विनंती करेन इथे या स्पर्धेकरता पाण्याची ज्यांची खूप सुंदर अशी व्यवस्था आहे आणि निश्चितच या व्यासपीठावरती प्रकाशजी भोईर साहेब उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार या ठिकाणी दिला जातोय आपल्याला विनंती आहे आपण प्लीज प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये या प्रकाशजी भोईर अमरदीप चॅम्पियन ट्रॉफी 2022 या स्पर्धेमध्ये अत्यंत सुंदर अशा प्रकारे पाण्याची व्यवस्था यांच्या माध्यमातून झालेली आहे एक दानशूर अशा प्रकारचं व्यक्तिमत्व प्रकाश भोईर खूप माहिर आहेत आणि आज ते इथे येत आहेत या मॅच मध्ये मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार जातोय अप्रतिम गोलंदाजी करत 3 गडी बाद केलेले आहेत आणि तो खेळाडू आहे मॅन ऑफ द मॅच गोज टू वन एंड ओनली मिस्टर अमित अमित आपण या ठिकाणी यायचं आहे मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार आपल्याला प्राप्त झालेला 7वा आणि 3 मोहरे गारद करणारा खेळाडू प्रकाश भोईर आमच्या सर्वांचे दिलकी धडकणे आणि त्यांच्या शुभ हस्ते येथे खूप सुंदर असं टी शर्ट आपण पाहू शकता पाटील किचन चायनीजच्या माध्यमातून यावेळेला हा टी शर्ट दिला जातोय अमित वेल्डन खूप चांगली कामगिरी 3 गडी बाद केले होते आणि सुरुवात अप्रतिम करून दिली होती प्रकाशजी भोईर साहेब तुमचे मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा क्रिकेटच्या खेळाचा आनंद घेण्याकरता आपण व्यासपीठावरती असनसते बाब अमित थोडी घाई झालेली दिसते यावेळेला आपण पाहू शकता मेडल मिळाले मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार टी शर्ट मिळालेला आहे इथे या सामन्यामध्ये शेवटपर्यंत हा सामना रंगलेला आहे अशा वेळेला तुम्हाला मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार मिळतोय कसं बघता या पुरस्काराकडे काय नाही थोडी मेहनत झाली सर्वांची सर्वांनी चांगली मेहनत केली मला अशी माहिती मिळाली की या विकेटवरती गोलंदाजी करायला तितकंसं सोपं नाही आहे त्याच विकेटवरती तुम्ही 3 मोहरे गारद केलेले आहेत तर कसं वाटतंय ज्या वेळेला 3 गडी तुम्ही बाद करता आणि मग टीमचा सपोर्ट मिळतो आणि अशा वेळेला अशा प्रकारचं प्राईज आपल्याला मिळत असतं तर काय नाही टीमचा सपोर्ट आहेच मला नेहमीप्रमाणे टीमचा सपोर्ट असतोच त्याप्रमाणे विश्वास सुद्धा ठेवतात आत्मविश्वासाने तुम्ही कामगिरी केली तुम्ही इंटरनॅशनल कोणता असा खेळाडू जो फॉलो करता गोलंदाजी करत असताना मिस्टर स्टार्क निश्चितच तुमचं मनापासून अभिनंदन अमित जास्त बोलत नाही खूप चांगली कामगिरी त्याने मैदानामध्ये केलेली आहे तर हा होता खेळाडू गेम चेंजर